मी आज तुम्हाला आमच्या कोकणात एक कोणताही चांगला प्रसंग असला, म्हणजे घरात लक्ष्मीपूजन असेल किंवा लग्न असेल किंवा गोड जेवण काय असेल, तर अशा वेळेला जी लापशी करतात ना, हे बघा जाड रवा, हा लापशीचा रवा म्हणतात ह्याला. तर ही लापशी तुम्हाला कशी करायची ती दाखवणार आहे. आता थोडक्या प्रमाणात आपण कशी करायची, जास्त असेल तर लोक चुलीवर टोप ठेवून म्हणजे ते करतात, समजलं ना. पण मी थोडक्यात कशी करायची दाखवणार आहे. तर हा मी एक पहिला लापशीचा रवा घेतला आहे, नंतर हे पाऊण पेला गूळ घेतलं आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत. तर मी आता काय करणार आहे, हा बघा ह्या कुकरमध्ये मी हा रवा ना पहिल्यांदा भाजून घेणार आहे आणि याच्यातच ह्याला 3-4 शिट्या करून घेणार आहे. तर पहिल्यांदा हा छोटा कुकर मला गरम होऊन दे आणि गरम झाला ना की त्याच्यामध्ये तूप घालणार आहे मी. हे कुकर गरम झालं, त्याच्यामध्ये 2 चमचे मी, आपल्याला रवा तो भाजायचा आहे ना त्यासाठी तूप घालते. जास्त काय तुपाची गरज नाही आहे, कारण आपण भाजणार आहोत ना म्हणून. तर हे तूप गरम झालं ना की हा रवा घालणार आहे. बघा हल्ली आम्हाला जरा म्हणजे व्हिडिओ आमचे येत नाहीत वेळेवर, कारण आमच्या घराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे जरा गडबड आहे सगळी, त्यामुळे व्हिडिओ म्हणजे वेळेत येत नाही आहेत. ते आता आमचं काम झालं ना पूर्ण की तरी अजून 15 दिवस जातील की नंतर आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तर आता हा मी रवा इथे भाजून घेते. बघा तूप तापलं आहे, त्याच्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. पहिल्यांदा भाजून घेतला ना की मग ह्याच्यात आपण हे आता 1 पेला घेते ना, त्या तिप्पट पाणी लागतं त्याला शिजायला. तर आपण हा रवा भाजते वेळेस ना याच्यामध्ये जे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत खिरीमध्ये, जे काजू घेतले आहेत, नंतर ह्या मनुका आणि चारोळी हे पण भाजूया. बघा रवा चांगला फुलला आहे. बघा मग अशी रवा कसा दिसत होतो आणि आता बघा कसा दिसतो येतो. तर आता आणखीन 2 मिनटं आपण जरा भाजून घेऊया. बघा रवा आता भाजलेला आहे चांगला, हा लापशीचा रवा. आता मी याच्यामध्ये पाणी घालते आणि मीठ घालणार. हे बघा मी ह्या आपण ज्या पेल्याने घेतलं होतं रवा ना, त्याच पेल्याने ह्याच्यामध्ये पाणी घालते. आणखीन 1 पेला घालणार आहे, कारण हा रवा जाड असतो, ठीक आहे. आणि थोडंसं याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहे आणि नंतर मग आपण गूळ घालायचं आहे. आणि आपल्याला हवं असेल तर दूध पण आपण घालू शकतो याच्यामध्ये. गावामध्ये करतात ना चुलीवर, त्याच्यामध्ये मस्तपैकी दूध घालतात आणि ती चांगली शिजते ना, त्यामुळे चव त्याला चांगली येते. तर हे बघा आता मी याला झाकण लावते आणि याला 3-4 शिट्या करून घेते. तोपर्यंत आपण वाट बघूया. बघा आता आपण 3 शिट्या करून घेतल्या आहेत ना, बघूया. हां हे बघा चांगलं शिजलं आहे रवा. हा आता काय करायचं, त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत आणि तुम्हाला पाणी होतं पाणी किंवा आपण त्याच्यामध्ये हे घालायचं काय ते दूध घालायचं. तर आता मी गॅस पेटवते. आपण ड्रायफ्रूट्स पण ह्याच्यातच घातले आहेत. हां गूळ चांगलं वितळून घ्यायचं. आपल्याला घरात जर करायची असेल ना तशा कुकरमध्ये पटकन, गॅस पण बचत होईल आपली. तर घरात आपल्याला जर खायला करायची असेल तर आपण ती ह्या पद्धतीने कुकरमध्ये शिजून करू शकतो. पण जेव्हा आपण गावात जेव्हा एखादा प्रसंग आपल्या वाडीमध्ये असतो तेव्हा आपण करतो, तेव्हा ती भरपूर प्रमाणात करतात. 1 किलोची वगैरे लापशी केली तर भरपूर, जवळजवळ 50-1 लोकांना एवढी लापशी होते ती. आणि ती हां पातळ, आणि चुलीवरही पण पातळच करायची. आपण त्याच्यामध्ये दूध घातलं की ती पातळ होणार आहे. तर आपण गूळ पहिल्यांदा वितळून घेऊया. थोडंसं पाणी घालून, आणखीन गरम पाणी घालते. थोडंसं पाणी घातले. पाणी घातल्याने काय होईल, गूळ आपलं पटकन वितळेल. आणि चव बघायची आणि हवं असेल तुम्हाला आपल्या आवडीप्रमाणे आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे, गोड जास्त हवी असेल तर. पण हे प्रमाणात मी घेतलेलं आहे. 1 पेला आपण लापशीचा रवा घेतला होता, त्याच्यामध्ये पाऊण पेला साखर घेतली आहे. हळद, आपण हळद आवडत असेल तर हळद पण घालायची, त्यामुळे वेगळा रंग येतो हळदीचा. गावात वाटतं बहुतेक हळद घालतात. होय हळद घालतात, रंग. काय लोक खोबरं पण घालतात. हे ड्रायफ्रूट नसतील ना तर आपण खोबरं घालायचं. तर आता जरा आपण हे गूळ वितळेपर्यंत 2 मिनटं झाकण ठेवून ह्याला वाफ देऊया. गूळ वितळायला हवं ना त्याच्यासाठी.
आणि नंतर वेलची पूड घालायची. थोडंसं आलं इथं ते. आता मी ह्यामध्ये दूध घालते थोडं, म्हणजे एक पेलाभर. बघा, आणि वेलची पूड घालते. आता आपली लापशी खाण्यासाठी तयार झाली आहे. तर आपल्या चवीप्रमाणे 1 चमचाभर मी वेलची पूड घालते. तरी बघा, आता आपली लापशी तयार आहे. एखाद्या लक्षात ठेवायचं, आपण ह्या लापशीमध्ये दूध घालतो ना, ते दूध गूळ घालतो याच्यामध्ये, हो की नाही. मग गूळ घातलं की आपण काय करायचं, दूध आहे ते थंड दूध घालायचं, नाही तर ते फाटतं. मग समजलं ना. तर एवढंच एक लक्षात ठेवायचं, दूध हे गरम करून घ्यायचं आणि थंड दूध घालायचं की मग ते फाटत नाही. तर काय होतं, गूळ असलं की ते आपल्याला म्हणजे फाटण्याची शक्यता असते. म्हणून तर तुम्हाला हवं तर ह्याच्याशिवाय तुम्ही पातळ खायची असेल तर तुम्ही आणखीन दूध घालू शकता. तर अशा प्रकारे ही लापशी तयार झाली, एकदम झटपट होणारी. आपल्याला घरात सुद्धा करायची असेल काय नैवेद्यासाठी वगैरे, तर आपण ही अशा प्रकारे लापशी करू शकतो. तर मित्रांनो, कोकणातल्या प्रत्येक घरोघरी केल्या जाणाऱ्या कार्यक्रमांमध्ये ही लापशी बनवली जाते. तर ही लापशी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.